शालेय ड्रेसेसचे माहेर घर महावीर ड्रेसेस, सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध। शारदा ज्ञानपीठ भारत विद्यालय विजन इंग्लिश स्कूल बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध। शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल। छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा। नीट परीक्षेविरोधात बहुजन मुक्ती पार्टीचे धरणे आंदोलन। नीट परीक्षा पुन्हा घेण्याची आंदोलनकर्त्यांची मागणी। नीट परीक्षा घोटाळ्यातील आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी आज 12 जुलैला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने देशव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले। बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले। यावेळी नीट परीक्षा पुन्हा घेण्याबाबत घोषणाबाजीही करण्यात आली। नीट परीक्षा डबल करा, डबल करा। नीट परीक्षा डबल करा, डबल करा। बहुजन मुक्ती पार्टीचा येस, बहुजन मुक्ती पार्टीचा येस। आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतामध्ये नीट परीक्षेत जो घोटाळा झालेला आहे, या घोटाळ्याच्या विरोधात धरणे आंदोलन राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर होऊ घातलेलं आहे। यामध्ये खास करून गोर गरिबाचे लेकरं जे डॉक्टर की या क्षेत्राकडे वळतात, त्या क्षेत्रामध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार होत असेल, इतका मोठा घोटाळा होत असेल, तर गोर गरिबाच्या लेकरांनी डॉक्टर की क्षेत्राकडे वळायचं का नाही वळायचं असा गंभीर प्रश्न आज या भारतामध्ये निर्माण झालेला आहे। जे गोर गरिबाचे लेकरं कष्ट काबाळ करून त्या ठिकाणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आणि असे जर घोटाळे होत राहिले तर गरिबाच्या लोकांनी शिक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं या शासनाने या ठिकाणी समोर येऊन सांगलं पाहिजे। आणि काहीकांच्या हातात या देशाची हे जी काही सत्ता आहे, मालमत्ता आहे, यांची काही जहागीर नाही आहे, हे युवकांचा प्रश्न आहे, गोर गरीब जनतेचा प्रश्न आहे। आणि डॉक्टर की मध्ये जो आम्हाला जाण्याचा संविधानिक अधिकार जो या ठिकाणी दिला आहे, हा अधिकार या ठिकाणी डावलला जात आहे, पायमल्ली होत आहे, संविधान द्रोह या देशामध्ये केला जात आहे। आमची अशी मागणी आहे की नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा केलेला आहे केंद्र सरकारने, नीट एक्झाम मध्ये जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि एका विद्यार्थ्यांकडून जे श्रीमंतांचे मुलं आहेत त्यांच्या त्या लोकांनी 50 लाख रुपये घेतले आणि 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळाले असं होऊ शकत नाही। तर आमची मागणी आहे की नीट परीक्षा ही परत घ्या आणि 571 सेंटर हे हायजॅक केलेले आहेत, हा खूप मोठा घोटाळा आहे, केंद्र सरकारने याच्यावर विचार करावा आणि ही जी नीट परीक्षा आहे, जे घोटाळा झालेला या नीट परीक्षेमध्ये, हे परत नीट परीक्षा घ्यावी ही आमची मागणी आहे। नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा केलेला आहे हे परत नीट परीक्षा घ्यावी आणि जे विद्यार्थ्यांचे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई करून घ्यावी या नीट परीक्षेमध्ये।